केपी ग्राउंड से मानकापुर और केपी ग्राउंड से पुराना कार्टून नाका तक का उड़ान पुल का शुभारंभ शुक्रवार को केंद्रीय मंत्री नितिन गडकरी इनके हस्ते क्या क्या। उद्घाटन कार्यक्रम में पालक मंत्री नितिन राउत, गृह मंत्री अनिल देशमुख, महापौर संदीप जोशी सहित अन्य मान्यवर उपस्थित थे। राष्ट्रीय राजमार्ग क्रमांक 47 और 353 जे पर बने इस उड़ान पुल की लंबाई 3.98 किलोमीटर है। इसे बनाने के लिए 285 करोड़ रुपए की लागत लगी है। मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांच्या वतीने आपले नेते आदरणीय नितीनजी गडकरी यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि अभिनंदन करतो आणि आपल्यालाही सगळ्यांना विनंती करतो, एकदा जोरदार टाळ्यांनी आपण माननीय नितीनजींचा ते आभार मानावेत। कारण नागपूर शहरामध्ये ज्याची मागणी अनेक वर्षापासून होती, मला आठवतं मी पश्चिम नागपूरचा आमदार होतो, त्यावेळी ती मागणी केली, सुधाकर आमदार झाले त्यांनी त्याची मागणी केली। अनेक वर्षापासून या ठिकाणी आरबीआय पासून तर या भागात येताना सदरमध्ये जे काही कंजेशन व्हायचं त्या ठिकाणी उड़ान पूल व्हावा अशा प्रकारची मागणी होती आणि आज ती आपली पूर्ण झाली। आणि माननीय नितीनजींनी ज्या प्रकारे एक अभिनव अशा प्रकारचं डिझाईन या उड़ान पुलाचं या ठिकाणी तयार केलं आणि त्यामुळे मला असं वाटतं की काटोल रोड असेल, सदरचा रोड असेल, या सगळ्या भागामध्ये एक मोठं कंजेशन जे आहे ट्रॅफिकचं हे संपणार आहे आणि अतिशय वेगवान पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला जाता येणार आहे। आणि मला असं वाटतं की याचा एक मोठा फायदा आमचे मित्र चंद्रशेखरजी बावनकुळे यांना देखील निश्चितपणे होईल, कारण ते अतिशय वेगाने चंद्रशेखरजी बावनकुळे आपल्या घरी या उड़ान पुलामुळे पोहोचू शकतील आणि त्यांच्या भागाची कनेक्टिव्हिटी देखील चांगल्या प्रकारे या ठिकाणी होणार आहे। खरं तर मला असं वाटतं की गेल्या 5 वर्षांमध्ये नितीनजींच्या नेतृत्वात नागपूर शहरामध्ये वेगवेगळे जे प्रकल्प झाले या प्रकल्पामुळे नागपूर शहराचा चेहरा बदलला। आपल्या शहराचा विकास झाला पाहिजे याकरता 5 वर्ष देवेंद्रजीच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र सरकारने आपल्या शहरामध्ये अनेक योजना मंजूर केल्या। देवेंद्रजींना जसं आपण विधानसभेत निवडून पाठवलं तसं मला आपण लोकसभेत निवडून दिलं आणि लोकसभेत निवडून दिल्यानंतर भारत सरकारकडून आपल्या भागाचा विकास करण्याकरता काय करता येईल ते करण्याचा प्रयत्न मी निश्चितपणे माझ्याकडनं केला। देवेंद्रजींनी पण आपल्याला मोठ्या योजना या ठिकाणी मंजूर करून दिल्या आणि या दोन्ही प्रयत्नातून आज नागपूर शहराचं चित्र बदलतं। आपल्या इथली मेट्रो एक पार्ट झाला, दुसऱ्या पार्टचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी डेट दिली की लगेच उद्घाटन होईल। कालच मला दिल्लीमध्ये सांगितलं की लवकर डेट घ्या, म्हणजे आपली लाईन हिंगण्यापासूनची जी आहे ती लगेच बर्डीपर्यंत सुरू होईल। या मेट्रो रेल्वेचा पहिला टप्पा 9,000 कोटी रुपयाचा आहे। हा मला विश्वास आहे की येत्या 6 महिन्यामध्ये आपण मेट्रोचं काम पूर्ण करू आणि त्याचबरोबर मेट्रोचा जो दुसरा टप्पा आहे तोही पण जवळपास 8.5 ते 9,000 कोटी रुपयाचा आहे। लोकमान्य निळक टिळक हिंगण्याला जे आपलं MIDC त्या तिथून त्या टर्मिनलपासून पलीकडे हिंगण्यापर्यंत आणि त्याचबरोबर हिंगण्यापासून तर डिफेन्सच्या थ्रू वाडीपर्यंत आणि वाडीवरून पुन्हा आपल्याला व्हरायटी चौकापर्यंत आणायची आहे, त्याचबरोबर पारडीपर्यंत आणि पारडीच्या पलीकडेही आता आपण नेणार आहे आणि त्याचबरोबर आपली जी मेट्रो आहे ती निहानच्या पलीकडे आता बुटीपुरेपर्यंत जाणार आहे। आणि स्वाभाविकपणे या मेट्रोच्या कामाचा या ठिकाणी करत असताना आपण आता ब्रॉडगेज मेट्रो देखील प्रिन्सिपली मंजूर झालेली आहे। विशेष रूप से ही ब्रिज बनाने में आज सुधाकरराव देशमुख इन्होंने विशेष रूप से मांग की थी और उनकी मांग के कारण ये पूरा हुआ। ब्रिज तो पूरा हुआ पर सुधाकरराव कोई विधायक नहीं बने और उसमें कोई अड़चन नहीं है और सुधाकरराव ने इस मतदान क्षेत्र में जो जो काम किए हैं वो जनता कभी भूल नहीं सकती। मानकापुर का आगे जाकर जो रोड है, पुल है, वो सब अच्छे अच्छे काम उन्होंने किए हैं और आगे भी वो इसी प्रकार से क्रियाशील रहेंगे, ये मेरा विश्वास है।